एवरीवन, गुड मॉर्निंग ऑल. मी सोनाली चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि सॉरी, बॅक साईडला माझ्या ब्राची स्ट्रेप्स दिसते. मला का कुणास ठाऊक इतकी झोप लागते इथे की विचार सोडून आली. मला उठायला बराच उशीर झाला होता आणि प्रशांतजींना जायचं होतं, म्हणून मी उठून घाईघाई त्यांच्यासाठी ब्रेकफास्ट बनवला आणि त्यांना चहा वगैरे दिला आणि ते गेले. त्यांनी यूज केलेले हँकरचिप असे काढून टाकले, ते पण जाताना मी आठवण करून दिली, कारण जीन्स त्यांनी रिपीट केली, कारण ती संध्याकाळी घातली होती आणि ते हँकरचिप असे काढून टाकले. ब्रेकफास्ट केल्यानंतर हा नॅपकिन त्यांनी यूज केला. मला त्यांचं व्हिजिटिंग कार्ड दिलं त्यांनी, जे आता झुल्यावर पडलं आहे. आणि हे बघा, काल संध्याकाळी ते हॉलमध्ये चेअर शर्ट त्यांनी काढ. प्रशांतजींना कितीही सांगितलं तरी ते अंग पुसल्यानंतर ओला टॉवेल बेडवर टाकतात. मला लोडवर टॉवेल टाकून दिलाय. मेडिसिनचा डब्बा बघा त्यांच्या, ज्याही गोष्टी ते युज करता कधीच त्याची कॅप लावत नाही. कपाटाचे दार लावणं तर जसं काही त्यांच्या याच्यात लिहिलेलंच नाही, ते कधीच कुठल्याच कपाटाचे डोर लावत नाही, कधीच नाही. नेहमी जे कपडे घालायचे ते घालतील आणि असंच उघडं ठेवत. वातावरण एवढं बरोबर नसल्यामुळे काल धुतलेले एवढे सगळे माझे कपडे आजही वाळलेले नाही आहे. आणि आय थिंक यस, माझा डाऊट खरा ठरला. पाऊस पडून गेलाय, खूप छान थंड असं वातावरण आहे. हा आहे आमचा फ्लोअर. फ्लोअरवर बरेच फ्लॅट आहे, पण आम्ही सोडून अजून कोणीच राहायला नाही आलेलं आहे. आम्हीच आलो आहे राहायला. तर घरमालकाने हे शू रॅक पण बनवलं आहे. आणि इथे टीव्ही लावण्यासाठी कंपनीचीच लोकं आलेली आहे, परंतु आमचा टीव्ही इथे सेट होत नाही आहे, तो दुसरीकडे लावावा लागणार आहे. कारण की मध्ये स्विच बोर्ड आहे आणि वरती कोपऱ्यामध्ये ते नाही करू शकत. आमचा असा स्लाइड करून लावायचा टीव्ही आहे, तो इथे नाही लागणार. टेबल पे आहे का ना? ऐसा आहे. ते जे स्विचचं बटन आहे ना, त्याच्या खाली येईल टीव्ही. मग असं लावायचा की नाही लावायचा तुम्ही सांगा. आता सध्या तर मी त्यांना राहू द्यायला लावते. नाही वय नाही. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही माझ्या मैत्रिणीने मी माझे व्हिडिओ बघता तर की मी लिमिटेड सामान आणलंय. तर सध्या माझ्याकडे फ्रीज नाहीये. आणि चला टच वूड की खूप मोठी गोष्ट नाहीये फ्रीज घेणं. ठरवलं तर आजही घेऊ शकतो. पण मला असं वाटतं की पूर्वी काय फ्रीज होते का? पूर्वी काय मिक्सर होतं का? माझं लग्न होईपर्यंत तरी माझ्या माहेरी फ्रीज वगैरे काही नव्हतं. आय थिंक माझ्या भावाच्या लग्नात आलं की त्याच्या आधी घेतलं, मला आठवत नाही एवढं. पण माझं लग्न होईपर्यंत माझ्या माहेरी तरी फ्रीज नव्हतं. हो, प्रशांतजींच्या घरी आले मी लग्न करून, त्यांच्याकडे होतं पण माहेरी नव्हतं. आणि मला आठवतं कसं रविवारच्या दिवशी बाजार करून यायचो आम्ही, आठवडाभराच्या बाजार त्या भाज्या कधी सुकूनही जायच्या. वालाच्या शेंगा असतील, वांगी असेल, जे काही भाजीपाला असेल सुकूनही जायचा. कोथंबीर आई मागे 10-10 लेकर एवढं सिस्टमॅटिक नसायचं. ती कोथंबीर वाळूनही जायची, ती अशी वरंबडायची आणि टाकून द्यायची, तरी पण सुद्धा ते लाईफ खूप हेल्दी लाईफ होतं. तर तसे दिवस आपण बघितले आहे ना. म्हणून मी प्रशांतजींना म्हटलं की थांबा, एवढं काही खूप आडलंय बो त्याच्या वाचून. असं काही नाही ना, ज्या दिवशी मला वाटेल की नाही नाही खूप गरजेचं आहे त्या दिवशी आपण घेऊ, पण सध्या थोडं थांबा. नाही तर ते तर बस त्यांना म्हणायचा उशीर आहे. मी जर त्यांना रोखलं नसतं ना, ते कधीचे वॉशिंग मशीन, फ्रीज, मिक्सर घेऊन मोकळे झाले असते. आणि प्रशांतजींचा एक स्वभाव सांगते मी तुम्हाला, कधी कुठली गोष्ट बिघडली ना, सॉरी कपाटाचं दार उघडे कारण मी कपडे आवरते, खराब झाली तर ती त्यांना रिपेअर करून वापरायला नाही आवडत. की लगेच घेऊन घ्या, लगेच नवी घेऊन घ्या. मला आठवत नाही कुठलं तरी एक ज्युसर घेतलं होतं, त्यावेळेस आम्ही दोघं भरपूर ज्यूसचा प्यायचो. लॉकी ज्यूस, कॅरेट ज्यूस, हा ज्यूस, तो ज्यूस, ते आम्ही रिपेअर करायला म्हणून गेलो. वॉरंटी मध्ये होतं, 4,500 होतं आय थिंक. आणि त्यांनी सांगितलं की 3-4 दिवसांनी मिळेल. आमच्या साहेबांनी लगेच तिथं बटरफ्लायचं दुसरं घेतलं ज्युसर, आणि ते काय थोडे दिवस पिलून पडलाय ते. तर तसं ते लगेच घेतील, पण मलाच असं वाटतं की थोडस असंही लाईफ जगून बघावं, विदाऊट फ्रीज, विदाऊट वॉशिंग मशीन, विदाऊट मिक्सर. नाही का, जेव्हा खूप आडेल त्यावेळेस बघितलं जाईल. तर सध्या तर माझ्याकडे फ्रीज नाहीये. मग मी कशा पद्धतीने भाज्या स्टोअर करते, कशा पद्धतीने मॅनेज करते, हे मला तुमच्या बरोबर शेअर करायला नक्कीच आवडेल. तर चला मी आता तुम्हाला दाखवते की मी विदाऊट फ्रीज कसं मॅनेज करते ते. लिंबाचा खूप वापर होतो आमच्याकडे, कारण की प्रशांतजींना लिंबू पाणी प्यायला खूप आवडतं. तर मी आता लिंब कसे स्टोअर करते, ही पॉलिथिन घेतली आहे मी,
आणि मी काय केलं, आतमधून हिला ओलं केलंय का की तिच्यामध्ये मॉइश्चर राहावं म्हणून. आणि आता ह्या पॉलिथिन मध्ये मी हे लिंब टाकणार आहे आणि लिंब खूप पटकन असे कडक होऊन जातात. तर मग म्हणून मी असं पाणी टाकलं त्यात आणि आता यातली सगळी हवा मी शक्यतो अशी काढून घेईन आणि याला असं रोल रोल करेल. आणि ही जी माझ्याकडे फ्रीजची जी पिशवी आहे ना, हिच्यामध्ये मी हे ठेवते आहे, हे लिंब आहे ना, मी असे ठेवणार आहे. तर याच्यामुळे काय होईल, लिंब माझे सुकणार नाही आणि ते छान राहते. कांद्यांसाठी मी काय करते, माझ्याकडे हे असे ट्रे आहे मी जे घरून घेऊन आली आहे. आता दुर्दैवाची गोष्ट आहे, काल बहुतेक ह्या एरियामध्ये बाजार वगैरे असेल तिथे हे कांदे मिळाले. तर बिलकुल प्रशांतजींना आवडत नव्हते, पण आता कसं मी शेतकऱ्याची मुलगी असल्यामुळे, तेही शेतकरीच आहे पण त्यांनी काही कधी असं शेतात स्वतः काम केलेलं नाही, तर मला माहिती आहे की हे दिसायला खराब दिसतो, वरचा एक कपडा काढला की मध्ये कांदा चांगला आहे. तर त्यांची बिलकुल इच्छा नव्हती हे कांदे घ्यायचे, पण मी त्यांना घ्यायला लावले आणि खालीच खूप सगळे शॉप आहे म्हणून एकच किलो आणले. कारण की फोन केला की ते लोक घरी आणून देणार, मग कशाला उगाच जास्त मागवायचे, आणि आम्हाला आवडलेही नाही म्हणून एकच किलो आणले. पण तरी पण मी सध्या ते, आपण असेही कांदे काय फ्रीजमध्ये नाही ठेवत, पण घरी जशी माझी खूप मोठी जाळी आहे, तुम्ही नेहमीच व्हिडिओ बघत असाल तर, याच्यामध्ये मी असा पेपर अंथरून घेतला. मी रफ पेपर घेऊन आले करीनाचे उरलेले लास्ट इयरचे, आणि त्याच्यामध्ये पेपर टाकला म्हणजे काय होतं, जिथे कुठे आपण ही जाळी ठेवणार आहोत तिथे खाली कचरा पडत नाही आणि घाण होत नाही. मी एक किलो दोन किलो असेच मागवायचे ठरवले आणि याच्यामध्ये ठेवते मी ते, म्हणजे ती त्यांना हवाही लागते आणि ते खराबही होणार नाही. बरं झालं मी हे ट्रे घेऊन आले, मला माहितीच होतं की हे कामात येणार आहे. अगेन बटाट्यांनाही मी सेम असंच करणार आहे, तर ह्या जाळीमध्ये मी बटाटे ठेवणार आहे आणि हिला थंड ठिकाणी ठेवायचं. आता किचनमध्ये इकडे माझा युटिलिटी एरिया आहे, तिथून छान हवा येते आणि बाजूच्याच प्लॅटफॉर्मवर मी हे ठेवणार आहे, म्हणजे बटाटे पण माझे खराब होणार नाही. तर अशा पद्धतीने मी बटाटे स्टोअर करते जे की एकच किलो आणलेले. तर इथे माझ्याकडे एक हा प्लास्टिकचं ट्रे सारखंच आपण याला म्हणूया, हे मी एक घरूनच कॅरी केलं आहे. याच्यामध्ये हा मी नवीन नॅपकिन जो मी डीमार्टमधनं आणलाय तो टाकला आणि मी त्याला थोडं ओलं केलं आहे कारण की मॉइश्चर राहावं त्याच्यामध्ये म्हणून. आणि त्याच्यामध्ये मी ह्या हिरव्या मिरच्या टाकते. हिरव्या मिरच्या आम्हाला घेतानीच अशा कंडिशनमध्ये मिळाल्या, थोड्याशा लालसर झालेल्या. ते इथला प्रॉब्लेमच आहे आम्हाला माहिती आहे, आम्ही आधी पण हैदराबादमध्ये राहिलेलो आहे, तर आम्ही खूप भाज्या महाराष्ट्रातल्या आपल्या मिस करायचो. आणि आमचे नातेवाईक येणार असले की आम्ही त्यांना सांगायचो, प्रशांतजींच्या घरची असू माझ्या घरची असू, की बाकी काही आणा नका आणू, परंतु आम्हाला तिकडच्या भाज्या आणा, मेथीची भाजी, गावठी वांगे, कारण की इथे भाज्या नाही व्यवस्थित मिळत. तर मिरच्या आम्हाला अशाच कंडिशनमध्ये मिळाल्या, तर मिरच्या मी अशा ठेवते आणि मधून मधून थोडंसं पाणी शिंपडायचं आणि चेकही करायचं, एखाद दुसरी खराब झाली तर ती काढून फेकता येते, पण हवा लागत राहते त्याच्यामुळे शक्यतो खराब नाही होत. ही जी ही माझ्याकडे गाळणी आहे आणि हे नॅपकिनही मी बरेच तीन चार घेऊन आले डीमार्टमधनं, तोही नॅपकिन मी ओला केला. ही जी भेंडी आहे ती मी अशा पद्धतीने स्टोअर करणार आहे, म्हणजे काय होईल, माझी भेंडी जी आहे ती खराब नाही होणार आणि जाळी असल्यामुळे त्याला हवा लागत राहील. पण आता फ्रीज नसल्यामुळे एक झालं की मी ठरवलं की एकदम सगळं काही घेऊन यायचं नाही, अशा पद्धतीने मी ह्या भेंड्या ठेवलेल्या आहे. आणि नॅपकिन ओलं असल्यामुळे त्यात मॉइश्चर राहील आणि भेंडी जी आहे ती सुकणार नाही, तर अशा पद्धतीने मी भेंडी स्टोअर केली ह्या जाळीमध्ये. कोथिंबीर ही अशी गोष्ट असते जी आपल्याला खूप लागते. हा मी नवीन पांढरा स्वच्छ रुमाल ओला करून घेतलाय, तुम्ही बघू शकता. आणि मी कोथिंबीर अशी याच्यामध्ये ठेवून अशी ही सेव्ह करते. तरी मी पूर्ण जुडी नाही मागवते, मी त्यांना म्हणजे फोनवरच मागवलं होतं ना, तर मी सांगितलं की 10 रुपयाची, कारण ठाण्याला तर 30 रुपयाला वगैरे मोठी जुडी मिळायची आणि मग ती निवडून ठेवली की 8-1 दिवस तेवढी कोथिंबीर जायची. परंतु मग मी इथे पूर्ण बंचा बंच नाही मागवला, जस्ट 10 रुपयाची मागवली, ती अशी ओल्या कपड्यात निवडून ठेवली. मधून मधून चेक तर करावंच लागेल नाही का, तर अशा पद्धतीने कोथिंबीर मी सेव्ह स्टोअर करते. फ्लावर आहे, तर हे जे माझ्याकडे टोपलं आहे ना, ज्याला की छान अशी सगळीकडून हवा लागू शकते, परंतु ते ड्राय होऊ नये म्हणून मग मी अशा भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन ते असं ठेवतोय. म्हणजे काय होईल,
खालून मॉइश्चर मिळत राहील त्याला आणि फ्लावर जी आहे ती फ्रेश व्हायला मदत होईल. वाटल्यास वरून एखादा कपडा वगैरे टाकून द्यायचा ओला करून. तर अशा पद्धतीने सुद्धा फ्लावर जी आहे आता हिला 3-4 दिवस झाले आणून तर मी अशीच ठेवली, पण मी खालचं पाणी रोज बदलते. तर अशा पद्धतीने फळभाज्या आपण स्टोअर करू शकतो. आणि लसूण कांड्यांना तर मी असंच ठेवलं, त्या काय खराब होणार नाही. आलं हे तर मी ठाण्यावरून आणलेलं आलंय घरात जे होतं ते घेऊन आले. 8-10 दिवस झाले म्हणजे जेव्हा आलो, 13-14 आय थिंक हो, पण तरी ते चांगलं आहे. तर आलं मी अशा पद्धतीने ठेवलं याच्यामध्ये. त्याचबरोबर लसणाच्या कशा रिकाम्या वेळेत 1-2 कांड्या सोलून त्याही या डब्यामध्ये ठेवून घेतल्या. आणि कढीपत्ता आता ह्या सगळ्या कशा प्रत्येक जो स्वयंपाकाला ह्या सगळ्याच गोष्टी लागतात, तर मी त्या थोड्याच प्रमाणात अशा पद्धतीने ठेवते, झाकण वगैरे लावून एकावर एक ठेवून देते. आणि जेव्हाही मी भाजीत टाकायला हे घेते तेव्हा चेक करायचं, एखाद दुसरं खराब असलं पान किंवा लसणाची पाकळी तर मग ती फेकून द्यायची, म्हणजे बाकीचं सगळं खराब नाही होणार. 1 किलो घेतले होते, ती किती घेतले होते ते बोंबील मी निवडत बसली आहे. प्रचंड स्मेल येतोय त्यांचा मला आणि माझ्या पायांना माशा इतक्या त्रास देत आहे. हिटची बॉटल आणावी लागली आणि थोडं स्प्रे करावं लागलं. हे बोंबील निवडायचं काम करते. टीव्हीचं युनिट इथे लावणार आहे, इथे जमत नाहीये म्हणून इथे लावणार आहे. कपडे कालपासून सुकलेच नाही त्यामुळे आज मी कपडेच नाही धुवू शकली, कारण की वातावरण जरा पावसाचं आहे. प्रशांतजींचे शूज मी धुतले स्वच्छ, खूप मातीचे झाले होते. स्पेअर घरून कॅरी केली आहे, त्यांना म्हटलं नवीन घ्यावं लागतील. ह्या पिलो ऑइलच्या झाल्या आहे, मला कळत नाही काय करावं, यांचं ठेवाव्या की फेकाव्या. जे प्लांट्स लावले यांना पाणी दिलं असावं, आहे ना, ओलं ओलं दिसतंय सगळं. तर काय मला सकाळपासून पाऊस येत आणि काय दिसला नाही. त्यामध्ये सगळे जेंट्स कामं करताय, ए सी लावायचं, टाटा स्काय, टी व्ही लावायचं, हे सगळे कामं चालू आहे. बाय द वे माझ्याकडे 2 मिक्सर होते घरी, पण त्यातलं 1 मिक्सर माझं खराब झालं. म्हणजे ज्यावेळेस मी ओडिसाला गेले, जी कूक होती तिच्याकडून काहीतरी झालं आणि 1 मिक्सर खराब झालं. तर मी खराबवाला घेऊन आली, म्हटलं आपण रिपेअर करून घेऊ, पोरांचे प्रॉब्लेम नको म्हणून. आज प्रशांतजींना संडे असल्यामुळे नॉनव्हेज खायचं होतं आणि मिक्सर नाही, तरी पण मी बिना मसाल्याचं मम्मी काय केलं, कांदा कट करून त्यांच्यापुरतीच भाजी बनवायची होती. आणि आल्या लसूणची पेस्ट थोडी जास्त वापरली, एका माणसाची होऊन जाते बिना वाटणाचं, मग काय करणार आता. मी त्यांना आधीच सांगितलं कारण मिक्सर रिपेअर करावं लागणार आहे. आणि मी स्वतःसाठी काहीच नाही बनवलं कारण की रात्रीची खिचडी होती. आणि मम्मी म्हटलं चला आता इथे फ्रीज नाही आहे आणि अन्न फेकायला पण नाही आवडत आणि एवढं मापात होतच नाही माझ्याकडून, तर मी तर ती खिचडी खाऊन घेतली गरम करून. शांती अजूनही पोह्यांवरच आहे, जबकी आता 4 वाजून गेले, कारण की घरात लोक आहे. आणि माझी हेअरस्टाईल बघा किती फनी, हे वरचे केस असे, हे खालचे केस असे, एकदम चित्र विचित्र. त्यांना वाढलेलं होतं पण तरी पण ते बोलले आता नाही जेवायचं, मी नंतर जेवेल. तर तसं स्टार्ट ठेवून दिलं. तर वातावरण असं आहे. फायनली टीव्ही चालू झाला, पुऱ्या घराचे 12 वाजले. नेट नसल्यामुळे आम्ही असं बाल्कनीत बसूनच फोन ऑपरेट करतोय. प्रशांतजी साडेआठ म्हणजे काही खूप लेट नाही, परंतु इथे आल्यापासून पहिल्यांदा असं झालं की प्रशांत जे अजून घरी आले नाही. बाहेर पाऊस चालू आहे खूप जोरात आणि इथे इंटरनेटचा प्रचंड इश्यू आहे. मग त्यांना असं वाटलं की ही काळजी करत असेल. मग त्यांनी कार्ड लोकांना कॉन्टॅक्ट केलं आणि एक जणाला पाठवलं होतं माझ्याशी बोलणं करून द्यायला. आणि ते मला बोलले की मी ट्राफिकमध्ये फसलोय, त्यांना येते आता ऑन द वे. मला भूक लागली होती म्हणून मी जेवण करून घेतलं आणि लाईट सारखी जाते. तर अंधारामध्ये मी किचनमध्ये गेली तर स्टीलचं टीप ठेवलेलं आहे, त्या टीपचा कॉक बऱ्यापैकी जोरात माझ्या हाताला लागून गेला. बसली आहे मी माझ्या पूर्ण फ्लोअरवर, कमीत कमी 10 फ्लॅट असणार आहे, पण मी एकटीच राहते इथे. मला तशी काही भीती वाटत नाही कारण स्वामीसमोर तर महाराज माझ्यासमोरच त्यांचा फोटो ठेवला आहे. तर मी प्रशांतजींची वाट बघते, परंतु खूप इंटरनेटचा इश्यू आहे बाबरे. कॉल करू शकत नाही, सोशल मीडियावर टाइमपास करू शकत नाही. घराचा लुक जेव्हा तुमच्याबरोबर शेअर केला या फ्लॅटचा, तर मी तुम्हाला सगळ्यांना विचारलं होतं की तुम्हाला काय वाटतं किती रेंट असेल या घराचं. तर एक ताईंनी 5,000 म्हटलं, काहींनी 15-20, काहींनी 20-25 आणि ज्या माझ्या मैत्रिणी हैदराबाद मध्ये राहतात
त्यांना आयडिया असल्यामुळे त्यांचे अंदाज बरेचसे खरे ठरले आणि मला या गोष्टीचं खूप छान वाटलं की माझ्या काही मैत्रिणी हैदराबाद मध्ये आहेत, काही ताईच्या मुली आहेत मियापूरमध्ये, मादापूरमध्ये, असे तुम्ही मला कमेंट केले. एक ताई आहे ज्यांना मला भेटण्याची इच्छा होती, त्या हैदराबादच्या आहेत, त्या बोलल्या आता पॉसिबल होईल तर नक्कीच आपण भेटू. आणि हो, या घराचं रेंट आहे 32,000 रुपये, 32,000 रुपीज, कारण की 5,000 तर खूप कमी झाले. 2006 मध्ये मी जेव्हा आली होती तेव्हा माझ्या फ्लॅटला 5,000 रेंट होतं. आता त्या गोष्टीला 13 वर्ष होऊन गेले. हाय फाय सोसायटी आहे आणि सगळ्या फॅसिलिटीज दिल्या आहे आणि खूप मोठी सोसायटी. या सोसायटीमध्ये 600-700 वगैरे फ्लॅट आहे. सगळं असणार आहे इथे, म्हणजे स्विमिंग पूल, टेनिस कोर्ट, सगळे स्पोर्टचे हे, प्लस इतकी छान ग्रीनरी आहे, गॅस कनेक्शन लवकर सुरू होणार आहे. बरीच चांगली सोसायटी आहे आणि जे हैदराबादचे त्यांचं तर अंदाज खरा होता, 35-40 हजार काही ताईंनी म्हटलं. तर हे 2 BHK 32,000 आहे. तर 3 BHK घेतला तर मग 38 वगैरे हजार आहे. पण आणि काही त्यांनी म्हटलं की तुम्ही विकत घेतला का, तर नाही. मी आय थिंक तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल, मी त्यात क्लिअर कट सांगितलं की किती रेंट असेल. मी असं म्हटलंय रेंट याचा 32,000 आहे. आणि दुसरी गोष्ट, बऱ्याच ताईंनी विचारलं की आता तुम्ही, कोणी विचारलं की तुम्हाला ठाणे मुंबई आवडलं नाही का, तुम्ही परमनंट तिकडे शिफ्ट झाले का. तर कसं आहे, आजचा दिवस चालला तो खरा, कधी माणसाच्या लाईफमध्ये काय होईल काही सांगता येत नाही. ही एकदम अचानक मूव होती आमची. तुम्ही कधी माझ्या तोंडून ऐकलंही नव्हतं कधी की आम्ही हैदराबादला जाणार आहे, ऐकलं होतं का? नाही. आमच्या आयुष्यामध्ये अशाच खूप सडनली खूप सगळ्या गोष्टी घडल्या आहेत, खूप असा ट्विस्ट एकदम मिळतो. तर आता मी हे सांगू नाही शकत की आम्ही इथे किती दिवस राहणार आहे, परमनंट राहणार आहे का, किंवा किती कालावधीसाठी राहणार आहे, हे मी आता काहीच नाही सांगू शकत. आजच्या तारखेत बघायला गेलं तर माझा मुलगा आणि मुलगी ठाण्याला आहे. करीना जुलैला कॉलेज सुरू झालं की पुण्याला जाईल. वर्ष आमचं ठाण्यामध्ये आहे. माझ्या मुलांना मुंबई प्रचंड आवडतं. प्रतीक तर म्हणतो की मी मुंबई कधीच सोडणार नाही. आज तरी त्याचं म्हणणं असं आहे, पुढे गॉड नोज. आणि हो, प्रशांतजींचं काम आता किती दिवस चालेल त्याच्यावर डिपेंड आहे. आणि जसं मी म्हटलं की हैदराबाद आम्हाला नक्की आहे. आमच्या हैदराबादचे आधीचे 4-5 वर्ष खूप छान गेले होते. महाराजांची इच्छा असेल तसं घडेल, नाही का? असं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.